पुणे शहरात पुन्हा एकदा अंमली पदार्थाचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केला। पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थाविरोधी पथकाने ही कारवाई केली। पुणे शहरात पुन्हा एकदा अंमली पदार्थाचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केला आहे। पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातून तब्बल 60 किलो गांजा पोलिसांनी कारवाईत जप्त केला आहे। पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थाविरोधात पथकाने केलेली कारवाई आहे। या प्रकरणी पुणे पोलिसांनी गांजाची तस्करी करणाऱ्या एका परप्रांतीय व्यक्तीला अटक केली आहे। नदीम मोईज शेख असे पोलिसांनी अटक केलेल्या परप्रांतीय आरोपीचे नाव आहे। पोलिसांनी या कारवाईत 12 लाख रुपये किमतीचा 60 किलो गांजा एका 4 चाकी वाहतून जप्त केला आहे। या प्रकरणी पोलिसांनी गांजा तस्करी करणाऱ्या एका परप्रांतीय आरोपीला अटक केली आहे। हा आरोपी मूळचा कर्नाटकचा असून पुणे शहरात गेल्या अनेक दिवसापासून आरोपीकडून गांजाची विक्री केली जात होती, अशी माहिती पोलिसांना मिळाली होती। मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी परप्रांतीय आरोपीला ताब्यात घेतले आहे। पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे।